नमस्कार, मी भोय चंद्रकांत। कोर्स नंबर 205 विषय भूगोल। या विषयामधील भूगोल अर्थ, भूगोल स्वरूप, भूगोल व्याप्ती या मुद्द्यांशी निगडीत जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची माहिती आज आपण भूगोल बहुपर्यायी प्रश्नसंच 1 मध्ये घेणार आहोत। यातील पहिला प्रश्न आहे, जगाचा पहिला नकाशा काढण्याचे श्रेय टिंबटिंब यांना जाते। पर्याय अ टॉलेमी, ब व्हान हम्बोल्ट, क कार्ल रिटर, ड हेकाटस। उत्तर अ टॉलेमी। प्रश्न क्रमांक 2, आधुनिक भूगोलाचा पाया घालण्याचे श्रेय टिंबटिंब व टिंबटिंब यांना जाते। पर्याय अ होमर व इरॅटोस्थेनिस, ब फेरेनियस व पेट्रस, क कांट व कोलंबस, ड व्हान हम्बोल्ट व कार्ल रिटर। उत्तर ड व्हान हम्बोल्ट व कार्ल रिटर। प्रश्न क्रमांक 3, व्हान हम्बोल्ट यांनी टिंबटिंब ग्रंथ लिहिला होता। पर्याय अ ओडेसी, ब अर्डकुंडे, क कॉस्मॉस, ड यापैकी नाही। उत्तर क कॉस्मॉस। प्रश्न क्रमांक 4, अर्डकुंडे या ग्रंथात भौगोलिक प्रदेश व भूमिखंडे यांची माहिती असून हा ग्रंथ टिंबटिंब यांनी लिहिला। पर्याय अ टॉलेमी, ब व्हान हम्बोल्ट, क कार्ल रिटर, ड हेकाटस। उत्तर क कार्ल रिटर। प्रश्न क्रमांक 5, टिंबटिंब यांना इतिहासाचा जनक म्हणून ओळखले जाते, परंतु त्यांच्या भूगोल विषयातील कार्यामुळे त्यांना भूगोलाचा उद्गाता असे म्हणतात। पर्याय अ टॉलेमी, ब व्हान हम्बोल्ट, क हिरोडोटस, ड हेकाटस। उत्तर क हिरोडोटस। प्रश्न क्रमांक 6, इसवी सन पूर्व 3 शतकात टिंबटिंब यांनी पृथ्वीचा परिघ मोजून तो 25,000 मैल असल्याचे सांगितले। पर्याय अ इरॅटोस्थेनिस, ब फेरेनियस, क कांट, ड व्हान हम्बोल्ट। उत्तर अ इरॅटोस्थेनिस। प्रश्न क्रमांक 7, इरॅटोस्थेनिस यांनी अक्षवृत्ते व रेखावृत्ते यांची जाळी तयार करून नकाशा काढला होता, म्हणून त्यांना टिंबटिंबचे जनक असे म्हणतात। पर्याय अ भूगोलाचे, ब प्रादेशिक भूगोलाचे, क प्रात्यक्षिक भूगोलाचे, ड नकाशाशास्त्राचे। उत्तर ड नकाशाशास्त्राचे। प्रश्न क्रमांक 8, भूगोलाचा जन्म खऱ्या अर्थाने टिंबटिंब यातून झाला असे मानले जाते। पर्याय अ आधुनिक लेखातून, ब धार्मिक ग्रंथातून, क प्राचीन वाङ्मय व प्रवास वर्णने, ड यापैकी नाही। उत्तर क प्राचीन वाङ्मय व प्रवास वर्णने। प्रश्न क्रमांक 9, इरॅटोस्थेनिस यांनी टिंबटिंब या शब्दाचा वापर सर्वप्रथम केला। पर्याय अ जिओग्राफी, ब सोशिओलॉजी, क सायन्स, ड मॅथमॅटिक्स। उत्तर अ जिओग्राफी। प्रश्न क्रमांक 10, जिओग्राफी हा मूळ शब्द टिंबटिंब या ग्रीक शब्दापासून तयार झाला आहे। पर्याय अ जिओग्राफिया, ब ओडेसी, क इलियाड,
ड अर्डकुंडी। उत्तर अ जियोग्राफिया। प्रश्न क्रमांक 11, जियोग्राफिया या शब्दातील जियो म्हणजे टिंबटिंब आणि ग्राफिया म्हणजे टिंबटिंब होय। पर्याय अ भटकंती व प्रवास वर्णन, ब पृथ्वी व वर्णन, क भौतिक स्थिती व भूगोल, ड पृथ्वी व शास्त्र। उत्तर ब पृथ्वी व वर्णन। प्रश्न क्रमांक 12, जियो म्हणजे पृथ्वी आणि ग्राफिया म्हणजे वर्णन यावरून टिंबटिंब म्हणजे भूगोल अशी भूगोलाची शब्दशः व्याख्या करण्यात येते। पर्याय अ सूर्यमालेचे वर्णन, ब चंद्राचे वर्णन, क पृथ्वीचे वर्णन, ड शुक्राचे वर्णन। उत्तर क पृथ्वीचे वर्णन। प्रश्न क्रमांक 13, कार्ल रिटर यांच्या मते पृथ्वी संबंधीचे शास्त्र म्हणजे टिंबटिंब होय। पर्याय अ प्राकृतिक भूगोल, ब मानवी भूगोल, क आर्थिक भूगोल, ड सामाजिक भूगोल। उत्तर अ प्राकृतिक भूगोल। प्रश्न क्रमांक 14, फेडरिक रॅडझेल यांच्या मते टिंबटिंब परिस्थितीचा मानवी जीवनावर जो परिणाम होतो त्याचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे भूगोल होय। पर्याय अ आर्थिक, ब सामाजिक, क सांस्कृतिक, ड भौतिक। उत्तर ड भौतिक। प्रश्न क्रमांक 15, चंचल मानव व अस्थिर पृथ्वी यांच्या परिवर्तनशील परस्पर संबंधाचे अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे भूगोल होय। ही भूगोलाची व्याख्या टिंबटिंब यांनी सांगितली आहे। पर्याय अ कुमारी एलन सेम्पल, ब व्हान हम्बोल्ट, क कार्ल रिटर, ड हेकाटस। उत्तर अ कुमारी एलन सेम्पल। प्रश्न क्रमांक 16, भूगोल म्हणजे टिंबटिंब यांच्या सहसंबंधाचे शास्त्र होय। पर्याय अ मानव व शास्त्र, ब मानव व इतिहास, क मानव व पर्यावरण, ड मानव व संस्कृती। उत्तर क मानव व पर्यावरण। प्रश्न क्रमांक 17, प्राचीन काळी भूगोलाचे स्वरूप टिंबटिंब होते। पर्याय अ वर्णनात्मक, ब वितरणात्मक, क शास्त्रीय, ड आधुनिक। उत्तर अ वर्णनात्मक। प्रश्न क्रमांक 18, प्राचीन काळी भूगोलाचे स्वरूप वर्णनात्मक होते आणि ही भूगोलाच्या विकासाची टिंबटिंब अवस्था होती। पर्याय अ प्राथमिक, ड विकासात्मक, ब आधुनिक, ड शास्त्रीय। उत्तर अ प्राथमिक। प्रश्न क्रमांक 19, भूगोलाच्या प्राथमिक विकासाच्या अवस्थेत टिंबटिंब यांनी भूगोलाच्या ज्ञानात मोलाची भर टाकली होती। पर्याय अ युरोपियन भूगोलतज्ञांनी, ब ग्रीक आणि रोमन भूगोलतज्ञांनी, क इजिप्शियन भूगोलतज्ञांनी, ड चीनी भूगोलतज्ञांनी। उत्तर ब ग्रीक आणि रोमन भूगोलतज्ञांनी। प्रश्न क्रमांक 20, धाडसी प्रवासी धर्मप्रचारक यांनी
विविध ठिकाणी केलेल्या प्रवासातील भौगोलिक ज्ञान टिंबटिंबच्या स्वरूपात लिहून ठेवले होते. पर्याय अ वर्णनात्मक, ब वितरणात्मक, क शास्त्रीय, ड आधुनिक. उत्तर अ वर्णनात्मक. प्रश्न क्रमांक 21. 15व्या शतकापूर्वी टिंबटिंब निमित्ताने लोक एका प्रदेशातून दुसऱ्या प्रदेशात प्रवास करीत व प्रवासातील माहिती लिहून ठेवित असत. पर्याय अ मनोरंजनासाठी, ब पर्यटनासाठी, क सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी, ड युद्ध, व्यापार व धर्मप्रचार. उत्तर ड युद्ध, व्यापार व धर्मप्रचार. प्रश्न क्रमांक 22. 15व्या शतकापूर्वी युद्ध, व्यापार व धर्मप्रचार या निमित्ताने लोक प्रवास करीत असत. या प्रवासात हे लोक टिंबटिंबची वर्णने लिहून ठेवित असत. पर्याय अ पर्वत, सागर, नद्या, भूशिरे, लोकजीवन. ब लोकजीवन. क पर्वत व सागर. ड भूशिरे व नद्या. उत्तर अ पर्वत, सागर, नद्या, भूशिरे व लोकजीवन. प्रश्न क्रमांक 23. टिंबटिंब शतकानंतर भूगोलाचे स्वरूप वितरणात्मक झाले. पर्याय अ 14व्या, ब 15व्या, क 16व्या, ड 17व्या. उत्तर ब 15व्या. प्रश्न क्रमांक 24. प्रत्येक प्रदेशात नैसर्गिक साधन संपत्तीचे वितरण हे असमान झाले आहे. याचा अभ्यास भूगोलात खऱ्या अर्थाने 15व्या शतकानंतर सुरू झाला. म्हणून या शतकानंतर भूगोलाचे स्वरूप हे टिंबटिंब बनले. पर्याय अ वर्णनात्मक, ब वितरणात्मक, क शास्त्रीय, ड आधुनिक. उत्तर ब वितरणात्मक. प्रश्न क्रमांक 25. वितरणात्मक भूगोलाच्या स्वरूपावरून टिंबटिंब भाव भूगोलाला प्राप्त झाला. पर्याय अ आधुनिक, ब वर्णनात्मक, क वितरणात्मक, ड कार्यकारणात्मक. उत्तर ड कार्यकारणात्मक. प्रश्न क्रमांक 26. कार्यकारण भाव हा टिंबटिंब विषयांना लागू पडतो. पर्याय अ इतिहास, ब राज्यशास्त्र, क विज्ञान, ड मराठी. उत्तर क विज्ञान. प्रश्न क्रमांक 27. 18व्या शतकानंतर भौगोलिक घटनांमागील कारणे शोधण्याचा प्रयत्न झाला म्हणून भूगोलाचे स्वरूप टिंबटिंब बनले. पर्याय अ वर्णनात्मक, ब वितरणात्मक, क शास्त्रीय, ड आधुनिक. उत्तर क शास्त्रीय. प्रश्न क्रमांक 28. टिंबटिंब या भूगोल तज्ज्ञांच्या कार्यामुळे भूगोल विषयाला शास्त्रीय स्वरूप मिळण्यास मदत झाली. पर्याय अ हम्बोल्ट, कार्ल रिटर व फेडरिक रॅडझील, ब होमर व इराटोस्थेनेस, क फेरेनियस व पेटरस, ड कांट व कोलंबस. पर्याय अ हम्बोल्ट,
कार्ल रिटर व फ्रेडरिक रॅडसेल. प्रश्न क्रमांक 29. 20व्या शतकात भूगोलात मानवी जीवनाचा अभ्यास सुरू होऊन भूगोलाच्या अनेक उपशाखा तयार झाल्या. तसेच मानवाने बुद्धीच्या जोरावर अनेक बाबी शक्यप्राय केल्या. यातून भूगोलाला टिंबटिंब स्वरूप प्राप्त झाले. पर्याय अ वर्णनात्मक, ब वितरणात्मक, क शास्त्रीय, ड आधुनिक. उत्तर ड आधुनिक. प्रश्न क्रमांक 30. मानवी घटकाला महत्व देणाऱ्या मतप्रणालीला टिंबटिंब म्हणतात. पर्याय अ शक्यतावाद, ब अशक्यतावाद, क यापैकी नाही. उत्तर अ शक्यतावाद. प्रश्न क्रमांक 31. नैसर्गिक घटकाला महत्व देणाऱ्या मतप्रणालीला टिंबटिंब म्हणतात. पर्याय अ शक्यतावाद, ब अशक्यतावाद, क यापैकी नाही. उत्तर ब अशक्यतावाद. प्रश्न क्रमांक 32. भूगोलाच्या टिंबटिंब या दोन मुख्य शाखा आहेत. पर्याय अ प्राकृतिक व मानवी भूगोल, ब आर्थिक व सामाजिक भूगोल, क नागरी व वसाहती भूगोल, ड हवामानशास्त्र व लोकसंख्या भूगोल. उत्तर अ प्राकृतिक व मानवी भूगोल. प्रश्न क्रमांक 33. संपूर्ण निसर्गातील घडामोडींचा कार्यकारण भावाचा अभ्यास टिंबटिंब भूगोलात केला जातो. पर्याय अ मानवी भूगोल, ब प्राकृतिक भूगोल, क सामाजिक भूगोल, ड भूरचनाशास्त्र. उत्तर ब प्राकृतिक भूगोल. प्रश्न क्रमांक 34. मानव निर्मित घटकांचा अभ्यास टिंबटिंब भूगोलात केला जातो. पर्याय अ मानवी भूगोल, ब प्राकृतिक भूगोल, क सामाजिक भूगोल, ड भूरचनाशास्त्र. उत्तर अ मानवी भूगोल. प्रश्न क्रमांक 35. बाह्य कारकांनी निर्माण केलेल्या भू आकारांचा अभ्यास टिंबटिंब भूगोलात केला जातो. पर्याय अ मानवी भूगोल, ब प्राकृतिक भूगोल, क सामाजिक भूगोल, ड भूरूपशास्त्र. उत्तर ड भूरूपशास्त्र. प्रश्न क्रमांक 36. टिंबटिंब या शाखेत वनस्पती व प्राणी यांच्या उत्पत्तीचा, वाढीचा व वितरणाचा अभ्यास केला जातो. पर्याय अ मृदा भूगोल, ब भूरूपशास्त्र, क जैविक भूगोल, ड भूस्तरशास्त्र. उत्तर क जैविक भूगोल. प्रश्न क्रमांक 37. पृथ्वीच्या अंतर्गत घटकांचा अभ्यास टिंबटिंब भूगोलात केला जातो. पर्याय अ मृदा भूगोल, ब भूरूपशास्त्र, क जैविक भूगोल, ड भूस्तरशास्त्र. उत्तर ड भूस्तरशास्त्र. प्रश्न क्रमांक 38. लष्करातील सैनिकांना टिंबटिंब भूगोल उपयुक्त आहे. पर्याय अ सैनिकी भूगोल, ब भूरूपशास्त्र, क जैविक भूगोल, ड भूस्तरशास्त्र. उत्तर अ सैनिकी भूगोल. प्रश्न क्रमांक 39. टिंबटिंब भूगोलात
एका स्थानापासून मानवी लोकजीवनापर्यंत अभ्यास केला जातो. पर्याय अ मानवी भूगोल, ब प्राकृतिक भूगोल, क सामाजिक भूगोल, ड प्रादेशिक भूगोल. उत्तर ड प्रादेशिक भूगोल. प्रश्न क्रमांक 40. टिंबटिंब हे मानवी भूगोलाचे जनक आहेत. पर्याय अ टॉलेमी, ब व्हान हम्बोल्ट, क फेड्रिक रॅडसेल, ड हेकाटस. उत्तर क फेड्रिक रॅडसेल. याप्रमाणे आज आपण कोर्स नंबर 205 मधील भूगोल विषयाशी संबंधित भूगोल अर्थ, स्वरूप व व्याप्ती या घटकातील जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्यांची या ठिकाणी आपण चर्चा केलेली आहे. धन्यवाद.